Hello students, welcome to my educational channel Gravity Tech. In this session, we will cover inscribed angle, intercepted arc, cyclic quadrilateral and related theorems along with the practice set 3.4. If you like the video, please share it with other students as well so that they will also get benefit of this and subscribe to the channel to get updates about the new videos. 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांचे माझ्या एज्युकेशनल चॅनल ग्रॅव्हिटी टेक मध्ये स्वागत आहे. आज आपण 10वी मॅथ सेकंडच्या सर्कल या चॅप्टरचा 4th पार्ट बघणार आहोत. ज्यात आपण इन्स्क्राइब्ड अँगल, इंटरसेप्टेड आर्क, सायकलिक क्वाड्रिलॅटरल आणि रिलेटेड थेरम्स त्याचबरोबर प्रॅक्टिस सेट 3.4 किंवा सराव संच 3.4 हा बघणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत तसेच वेगळ्या ग्रुप्सवर किंवा सोशल मीडियावर शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया यात आपण काय शिकणार आहोत. सो इन्स्क्राइब्ड अँगल and intercepted arc, inscribed angle theorem, corollaries of inscribed angle theorem, cyclic quadrilateral, theorem of cyclic quadrilateral and its converse and its corollary, practice set 3.4 हे सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नाव सी नाव व्हॉट इज इन्स्क्राइब्ड अँगल, राईट. इन्स्क्राइब्ड म्हणजे काय? आत सामावणे. इथे जे लिहिलंय एडीबी हा जो अँगल आहे हा इन्स्क्राइब्ड आहे. कुठल्या आर्क मध्ये? एडीबी च्या आत, आर्क एडीबी मध्ये. आता बघा आपण एक सर्कल घेऊया, राईट. आता हे सर्कल जर घेतलं त्याच्यात 3 पॉईंट घेतले आपण, ए बी आणि डी, करेक्ट. मग आपण आता एडीबी ना आपण अँगल काढला, बघा एडीबी अँगल काढला. आता जर तुम्ही इथे बघितलं, ओके, तर हा जो अँगल आहे एडीबी हा जो अँगल आहे हा इन्स्क्राइब्ड आहे. कशात? एबीएस आर्क मध्ये. एबी या आर्कचे दोघे जे एंड पॉइंट आहेत ते एंड पॉइंट म्हणजेच काय? या अँगलचे एंड पॉइंट्स आहेत. त्यामुळे आपण काय म्हणतो की अँगल एडीबी हा इन्स्क्राइब्ड आहे इन द आर्क एडीबी. लक्षात ठेवा. सो इन्स्क्राइब कोण असतो? अँगल असतो. ओके. आणि इंटरसेप्टेड काय असते? आर्क असते. ओके, गॉट इट. नाव आता आपण इंटरसेप्टेड आर्क म्हणजे काय ते बघूया. बघा, द आर्क ऑफ द सर्कल, अशी आर्क दॅट लाईज इन द इंटेरियर ऑफ द अँगल, त्या अँगलच्या आत असते, राईट. त्याला म्हणतात इंटरसेप्टेड. अँड आर्क इंटरसेप्टेड बाय द अँगल. म्हणजे जर एखाद्या अँगलच्या आत एखादी आर्क असेल, अँगलच्या आत, ओके. आता इथं बघा एबी ही आर्क आहे, एबी ही आर्क इंटरसेप्टेड आहे बाय एडीबी, करेक्ट. या, सो लेट्स सी. बघा आता इथे खूप सारे डायग्राम्स दिलेले आहेत, राईट. लेट्स मे बी गो वन बाय वन. सो इफ यू लुक ॲट हियर, राईट, इथे एसी ही आर्क इंटरसेप्ट झाली आहे कुठल्या अँगलने? एबीसी ने. म्हणजेच एबीसी हा अँगल काय झाला? हा इन्स्क्राइब्ड अँगल झाला आणि एसी काय झाला? इंटरसेप्टेड आर्क. इथे जर बघितलं तर बीसी ही जी आर्क आहे ही इन्स्क्राइब्ड आहे, सॉरी इंटरसेप्टेड आहे. ही आर्क इंटरसेप्टेड आहे बाय दिस अँगल. ओके. आता एसी आर्क आहे इंटरसेप्टेड बाय दिस अँगल. आता बघा याचा म्हणजे दरवेळेस अँगलचा पॉइंट हा सर्कल वरतीच असेल असं नाही. ही जी व्हर्टेक्स आहे बी, बघा बी आत आहे, तरी सुद्धा एसी हा काय झाला? दिस इज अन इंटरसेप्टेड आर्क एबीसी या अँगलने. इथे बघा आता हा जो एबीसी अँगल आहे, हा एबीसी अँगल आहे, याच्याने 2 आर्क इंटरसेप्ट झालेत. की कोणकोणत्या? एक मायनर आर्क आहे आणि एक मेजर आर्क आहे. बघा ही एक आर्क आहे, राईट, आणि ही एक आर्क आहे ज्या ह्या अँगलने इंटरसेप्ट झाल्यात. इथे सुद्धा 2 आर्क आहेत, बघा आता ही एक आहे आणि ही एक आर्क आहे, करेक्ट. सो बाय दिस अँगल एबीसी. आता जर इथे विचार केला, इथे पण तेच आहे, एबीसी आणि सॉरी एसी आणि हा एसी बाय एबीसी अँगल, करेक्ट. नाउ व्हॉट अबाउट दिस? सी, इथे काय आहे की इथे व्हर्टेक्सच बाहेर आलाय. दॅट्स द फर्स्ट थिंग. पण व्हर्टेक्स बाहेर आला तर ठीक आहे, काय हरकत नाही. परंतु हे जे 2 पॉइंट आहेत, अँगलचे 2 पॉइंट, राईट,
ठीक आहे, तेही बाहेर आहेत, दॅट्स फाईन, राईट. बट आउट ऑफ हे तिघ पॉइंट्स पैकी, हे जे 3 पॉइंट आहेत अँगलचे 3 पॉइंट पैकी 2 पॉइंट कुठे असले पाहिजे? सर्कलवर असले पाहिजे. 2 पॉइंट कशावर असले पाहिजे? सर्कलवर. इथे बघा, इथे 2 पॉइंट, इथे तिघेच्या तिघ पॉइंट सर्कलवरती आहेत, करेक्ट. इथे कमीत कमी 2 पॉइंट सर्कलवर आहेत, इथे पण कमीत कमी 2 पॉइंट सर्कलवर आहेत, इथे कमीत कमी 2 पॉइंट सर्कलवर आहेत, इथे पण 2 पॉइंट सर्कलवर आहेत, इथे पण 2 पॉइंट सर्कलवर आहेत. इथे 2 पॉइंट सर्कलवर आहेत का? नाही. म्हणजेच थोडक्यात काय, की ही जी आर्क आहे ही इंटरसेप्टेड आर्क नाही. ओके, रिमेंबर. मग इंटरसेप्टेड आर्क म्हणजे काय, की त्या अँगलच्या इंटेरियर मध्ये आत येणारी आर्क म्हणतात इंटरसेप्टेड आर्क. चला तर पुढे. नाव इन्स्क्राइब्ड अँगल थेरम काय सांगतो? द मेजर ऑफ अन इन्स्क्राइब्ड अँगल इज हाफ ऑफ द मेजर ऑफ द आर्क इंटरसेप्टेड बाय इट, राईट. नाव जर इन्स्क्राइब्ड अँगल जो असतो त्याचं माप, त्याचा मेजर हा हाफ असतो, कशाच्या? त्याने जी आर्क इंटरसेप्ट केलेली असते त्याच्या. म्हणजेच थोडक्यात आता इथे जर बघितलं आपण, ओके, तर ही जी बीडीसी याचा जर माप 2x असेल, बीडीसीचं माप जर 2x असेल, तर हा जो इन्स्क्राइब्ड अँगल आहे, राईट, याचं माप किती असेल? याच्या हाफ. हा 2x म्हणजे हा एक्स आला, हा जर एक्स, हा x/2, हा x/2, हा x/4, म्हणजे जो पण हा असेल आर्कचे जे माप आहे त्या आर्कच्या हाफ काय येतो? इन्स्क्राइब्ड अँगल येतो, इंटरसेप्टेड आर्कच्या हाफ. बघा, ऍक्च्युअली इन्स्क्राइब्ड अँगल म्हणजे काय म्हणतो आपण, की हा ह्या आर्कच्या आत आहे. ओके, इन्स्क्राइब्ड अँगल म्हणजे शक्यतो काय असतो, की हा बाहेरच्या आर्कच्या आत असलेला अँगल, त्याला म्हणतो आपण इन्स्क्राइब्ड अँगल. ओके, सो रिमेंबर हियर it is angle BAC will be what? Half of the arc, measure of arc BDC. Let's see now how to prove it. आता मग आपण त्या काय केलंय, एक सर्कल घेतलंय, त्याचा सेंटर O आहे, राईट, आणि BAC हा एक इन्स्क्राइब्ड अँगल आहे. कुठल्या याच्यात इन्स्क्राइब्ड? आत. कोणाच्या आत आहे तो? BAC या आर्कच्या आत आहे. आणि त्या BAC ने इंटरसेप्ट केलेली जी आर्क आहे ती आहे BDC. आणि आपण म्हणतो की बीडीसीचा जो आहे, लेट्स से मेजर काय 2x, किंवा हा जो याचा मेजर आपण x मानूया, राईट. लेट्स सी नाव. या सो इन अ सर्कल विथ सेंटर O, अँगल BAC इज इन्स्क्राइब्ड इन आर्क BAC. बघा, BAC हा जो अँगल आहे हा या आर्कच्या आत आहे, इन्स्क्राइब्ड इन दिस आर्क. आणि BDC इज इंटरसेप्टेड बाय दॅट अँगल, आणि BDC जी आहे ही ह्या अँगलने इंटरसेप्ट केलेली आहे. मग आपल्याला दाखवायचं आहे बीएसी अँगल इज इक्वल टू हाफ ऑफ द बीडीसी. बघा, बीएसी काय दाखवायचं आपल्याला? याचं हाफ आहे. मग काय करू आपण? ड्रॉ रे OA किंवा AO कन्स्ट्रक्शन. AO रे काढला, राईट. रे म्हणजेच काय? जो कुठे संपत नाही, जरी सेगमेंट असली हा पुढे सरकत राहील, राईट. रे म्हणजे ॲरो. इट इंटरसेक्ट्स द सर्कल ॲट E. ह्या सर्कलला तो E ला इंटरसेक्ट होतोय. अँड देन यू ड्रॉ द रेडियस OC. बघा, त्याच्याने हा ट्रायंगल काय होईल? पूर्ण होईल. OAC पूर्ण झाला. जर हा OAC पूर्ण झाला तर हा जर x मानला आपण, हा पण काय येईल? x. का? कारण ही रेडियस आहे, ही रेडियस आहे, म्हणजे हा काय झाला? समद्विभुज म्हणजे आयसोसेलेस ट्रायंगल झाला. मग हा x आल्यामुळे, राईट. सो दिस विल बी व्हॉट? दिस इज x, दिस इज x. मग हा किती झाला? 180 मायनस 2x. जर हा 180 मायनस 2x, हा काय आला? 2x. का? कारण ह्या दोघांची ऍडिशन काय येईल? 180, करेक्ट. सो दिस इज अ 2x, राईट. नाव if this is a 2x, हा सेंट्रल अँगल आहे EOC. मग हा जो सेंट्रल अँगल आहे हा काय झाला? 2x, करेक्ट. मग हा 2x, हा 2x, हा झाला 4x, हा x, हा झाला 2x. मग हा जर 4x आहे तर हा किती आला? 2x. झाला का बरोबर? हाफ, राईट. लेट्स सी नाव. सो इन अ ट्रायंगल AOC, AO आणि OCA रेडियस आहेत सेम सर्कलच्या. OAC आणि OCA थेरम ऑफ आयसोसेलेस ट्रायंगल, कारण आयसोसेलेस ट्रायंगल आहे हा, त्यामुळे अँगल सेम राहतील. नाव लेट द अँगल OAC अँड OCA इज x, करेक्ट. मग याच्यावरनं काय येईल? EOC इज इक्वल टू व्हॉट? OAC प्लस OCA, एक्सटेरियल अँगल थेरम. जर तुम्हाला ते जमत नसेल
तर सिम्पली काय करा, तुम्ही आधी ए ओ सी काढा. राईट, ए ओ सी म्हणजेच हा. करेक्ट. लेट मी जस्ट हायलाइट दॅट. राईट. सो AOC म्हणजे तुम्ही आधी हा काढा. AOC हा काय येईल 180 मायनस 2x आणि नंतर मग हा तुम्ही काढा. कारण याची ऍडिशन आणि याची ऍडिशन काय येईल 180 डिग्री. मग हा जो 180 मायनस 2x आहे हा तर हा काय येईल 2x येईल. ओके, रिमेंबर. सो तो आला 2x, हा EOC आला 2x. मग आपला जो सेंट्रल अँगलचा थेरम आहे, राईट, इट बेसिकली टेल्स बट EOC इज व्हॉट सेंट्रल अँगल सी. EOC इज सेंट्रल अँगल म्हणजेच काय आर्क EC. ही जी आर्क EC आहे काय आली 2x. राईट, डेफिनेशन ऑफ मेजर ऑफ आर्क. त्यामुळे फ्रॉम 1 अँड फ्रॉम 2 अँगल AOC. सो OAC, राईट, अँड EAC दोघं सेम होतील बघा. OAC आणि EAC का, कारण हा दिस इज द अँगल. मे बी लेट मी जस्ट हायलाइट यू गाइस. राईट, सी. सो this is equal to what, बेसिकली याच्या हाफ. करेक्ट, हे आलं आपलं. सो OAC EAC इज व्हॉट हाफ ऑफ द आर्क EC. आता सिमिलरली आपण इकडे पण करू शकतो. तुम्ही एक जशी तिकडे इकडे OC काढली ना आपण, तशी इकडे काय काढायची, OB काढायची. राईट, इकडे OB काढली, परत त्याला X मानायचा. राईट, परत हा पण काय X, मग हा काय येईल 2X. सेम हा 2X, मग हा पण आला 2X. करेक्ट. मग हा X आणि हा X हा झाला 2X आणि हा पूर्ण 2X आणि 2X हा झाला 4X. करेक्ट, म्हणजेच 4X च्या हाफ 2X. आणि तेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं की इन्स्क्राइब्ड अँगल हा हाफ असतो कोणाच्या, जी आर्क इंटरसेप्ट केलेली असते त्याच्या. करेक्ट. ओके, नाव लेट्स सी. सो जसं आपण ह्या बाजूला घेतला, आपण त्या बाजूला सुद्धा घेऊ शकतो. नाव सिमिलरली ड्रॉइंग सेगमेंट OB ड्रॉ करा आणि आपल्याला प्रूव्ह काय करता येईल की EAB इज ट्वाइस हाफ ऑफ द BE. करेक्ट. मग पण हा BE प्लस EC म्हणजेच काय BDC. राईट. सो सी, सो EAC प्लस EAB जर दोघं आपण ऍड केले तर EAC काय आला होता हाफ ऑफ EC आणि EAB काय आहे हाफ ऑफ BE. राईट. सो हाफ ऑफ कॉमन आर्क EC आर्क BE. आर्क EC आणि आर्क B काय येतो आर्क BDC. करेक्ट. आणि हा EAC आणि EBC काय येतो EAC आणि EAB हा येतो बेसिकली BAC. करेक्ट. सो BAC काय आला हाफ ऑफ द आर्क BDC. रिमेंबर. आता ही झाली एक केस. आता दुसरी केस काय असू शकते, दुसरी केस अशी असू शकते की हा जो सेंटर आहे हा सेंटर याच्या बाहेर आहे, इकडे किंवा इकडे आहे. करेक्ट. मग जर हा सेंटर याच्या बाहेर असला, करेक्ट, तर मग काय येईल BAC इज इक्वल टू काय BAE मायनस CAE. करेक्ट. पण आपण आत्ता बघितलेलं की जर O हा सेंटर ह्या अँगलच्या मध्ये असेल तर, म्हणजे हा जर याच्यावरती जर असेल ऑन पर्टिक्युलर दिस लाईन, राईट, then it basically satisfies half of this. Right. So that's why हा जो असेल हा जो BAE राहील half of the arc BCE and minus CAE right, that will be what half of arc CE. कारण हा जो अँगल आहे याचा पण एक जी साईड आहे ही सेंटर मधून जाते आणि ह्या अँगलची पण एक साईड कशातनं सेंटर मधून जाते. म्हणजेच ह्यानुसार जर याचा हाफ होतो तर ह्यानुसार BAE चा हाफ, BAE म्हणजेच काय BCE चा हाफ आणि CAE म्हणजेच काय CE चा हाफ मायनस केले. राईट, हाफ ऑफ कॉमन आर्क BCE मायनस आर्क C, BCE मधनं CE मायनस केला काय उरला BC. राईट. सो आर्क
angle BAC is equal to half of the measure of arc BC. So this was the proof. So the measure of an inscribed angle is half of the measure of the arc intercepted by it. Hence proved. Next. Now corollaries of inscribed angle theorem. ह्या सोप्या आहेत. पहिली corollary आहे angle inscribed in the same arc are congruent. जर एकच आर्क मधले दोन अँगल असतील राईट तर ते काय असतात कॉन्ग्रुएंट असतात. बघा आता इथे बघा इथे दिलंय ही पी आर आर्क ही दोन अँगल्स मध्ये इंटरसेप्ट झालेली आहे. कुठले कुठले जर तुम्ही बघितली ही आहे पी आर आर आणि पहिला अँगल जो आहे पी क्यू आर ह्या अँगल मध्ये ती इन्स्क्राईब झाली फर्स्ट आणि प्लस बघा तुम्ही पी आणि आर हे ह्या अँगलचे पण एंड पॉइंट आहेत म्हणजे काय पी एस आर सुद्धा आहे. करेक्ट. म्हणजेच याचा अर्थ काय झाला की पी आर ही आर्क ह्या पी क्यू आर आणि पी एस आर ह्या दोन अँगल्सने इंटरसेप्ट झालेली आहे. आता आपल्याला दाखवायचं की हे दोघं अँगल काय आहेत सेम आहेत. सी इझी आहे. आपण आता जो थेरम प्रूव्ह केला तोच वापरूया. गिवन इन अ सर्कल सेंटर विथ सेंटर ओ पी आर इज इंटरसेप्टेड बाय बोथ अँगल्स राईट. नाउ टू शो पी क्यू आर अँड पी एस आर आर कॉन्ग्रुएंट. बाय इन्स्क्राइब्ड अँगल थेरम पी क्यू आर काय येईल पी क्यू आर विल बी वॉट हाफ ऑफ पी टी आर आणि पी एस आर पण काय येईल हाफ ऑफ पी टी आर. म्हणजे जर दोघं जर हाफ ऑफ पी टी आर आले तर दोघं काय आले इक्वल. इझी. सेकंड अँगल इन्स्क्राइब्ड इन अ सेमी सर्कल इज राईट अँगल. सेमी सर्कल मध्ये जर अँगल इन्स्क्राइब झाला असेल तर राईट अँगल येतो. ऑब्वियस आहे. बघा आता सेमी सर्कल समजा सेमी सर्कल म्हणजे काय हाफ सर्कल ए बी सी. ए बी सी याच्यात इन्स्क्राइब झालेली आर्क कुठली आहे ए सी. ए सी ए एक्स सी. ए एक्स सी काय सेमी सर्कल आहे. जर तुम्ही इथे बघितलं हा ए एक्स सी काय सेमी सर्कल आहे आणि ए एक्स सी कोणत्या अँगल मध्ये इन्स्क्राइब झालेली आहे ए बी सी मध्ये आणि आपल्याला ते म्हणताय की प्रूव्ह कराय की ए बी सी हा काय राईट अँगल ट्रायंगल राईट अँगल आहे. सी इट्स इझी. जर हा 180 डिग्री आहे तर हा किती येईल हाफ ऑफ 180 म्हणजे 90 डिग्री. डन. सी टू प्रूव्ह दॅट and by inscribed angle theorem ABC will be what half of AXC but AXC किती होतो 180 so ABC is what 90 degree. Easy. Next. Now theorem of cyclic quadrilateral. The cyclic quadrilateral काय असतो cyclic quadrilateral म्हणजे असा quadrilateral म्हणजे असा चौकोन की याचे चारहीचे चारही बिंदू चारीचे चारी शिरोबिंदू चारही चारी व्हर्टायसेस या सर्कलला टच करतात राईट सर्कलवर असतात. म्हणजे अशा प्रकारे बघा आता इथे ए बी सी डी हा काय एक क्वाड्रिलॅटरल आहे ज्याचे चारीचे चारी पॉइंट्स कशावरती आहेत सर्कलवर आहेत. त्यामुळे हा काय झाला सायकलिक क्वाड्रिलॅटरल झाला. आता आपल्याला प्रूव्ह करायचं आहे की ऑपोजिट अँगल्स ऑफ सायकलिक क्वाड्रिलॅटरल आर सप्लिमेंटरी. म्हणजेच आपल्याला काय प्रूव्ह करायचं आहे आपल्याला हे प्रूव्ह करायचं की अँगल डी आणि बी ह्या दोघांची ऍडिशन केली तर काय येणार आहे 180 डिग्री. अँगल डी आणि अँगल बी यांची ऍडिशन काय येईल 180 डिग्री आणि अँगल ए आणि अँगल सी यांचे पण ऍडिशन काय येणार आहे 180 डिग्री. हे आपल्याला प्रूव्ह करायचं राईट. नाउ लेट्स सी हाऊ टू प्रूव्ह इट. सो इन अ सर्कल विथ सेंटर ओ क्वाड्रिलॅटरल एबीसीडी चं सायकलिक दिलंय. आपल्याला काय प्रूव्ह करायचंय बी प्लस डी इज 180 आणि ए प्लस सी इज 180 हे आपल्याला प्रूव्ह करायचं. बघा प्रूव्ह आर्क एबीसी इज इंटरसेप्टेड बाय द इन्स्क्राइब्ड अँगल एडीसी. आता बघा एबीसी ही जी आहे करेक्ट ही जी एबीसी अँगल आहे. आता आपण आधी डी आणि बी घेऊया आणि मग बाकी दुसरं आपण ए आणि सी पण घेऊ. एबीसी जी आहे ही कुठल्या अँगल मध्ये इन्स्क्राइब झाली ह्या कुठल्या अँगल मध्ये इंटरसेप्ट झालेली आहे एडीसी मध्ये. त्यामुळे हा जो अँगल असेल हा कोणाच्या हाफ असेल हाफ ऑफ एबीसी राईट. सो अँगल एडीसी इज हाफ ऑफ द एबीसी. नाव नेक्स्ट दुसरा अँगल घेऊया आपण. लेट्स टॉक अबाउट एबीसी नाव. एबीसी हा जो अँगल आहे हा ह्या आर्क मध्ये ही आर्क इंटरसेप्ट झालेली आहे करेक्ट एडीसी. म्हणजेच काय एबीसी हा अँगल एडीसीच्या काय आला हाफ आला करेक्ट. आता आपल्याला पाहिजे एडीसी प्लस एबीसी करायचं आपल्याला राईट. सो लाईक दिस एडीसी हे आपण प्रूव्ह करतोय बी प्लस डी. मग ए आपण ऍड करूया दोघांना. एडीसी प्लस एबीसी जर केलं एडीसी प्लस एबीसी आणि या दोघांमधनं 1/2 काय निघाला कॉमन. मेजर ऑफ आर्क एबीसी मायनस मेजर ऑफ आर्क एडीसी. इथे स्मॉल झालाय कॅपिटल कन्सिडर करा राईट मेजर ऑफ आर्क. नाव
मग इथे जर तुम्ही बघितलं ए बी सी आणि ए डी सी हे म्हणजे काय पूर्ण सर्कल, आणि पूर्ण सर्कल म्हणजे काय 360 डिग्री. करेक्ट, म्हणजे आपण काय म्हणतो 360. सो 1/2 इंटू 360 काय आले 180 डिग्री, म्हणजेच ऍडिशन काय आली 180 डिग्री. याचा अर्थ काय की अँगल डी प्लस अँगल बी काय आले 180 डिग्री. सिमिलरली तुम्ही अँगल ए आणि अँगल सी ला पण प्रूव्ह करू शकता, राईट. सो इट्स इझी. So that's how it is. So angles of opposite angles of a cyclic quadrilateral are supplementary. Next, some important points before we go to 3.4. Practice set 3.4 चालू करण्याच्या आधी काही important points. The measure of an arc inscribed angle is half of the measure of the arc intercepted by it. एखादा जो अँगल असेल त्या अँगलने जी आर्क इंटरसेप्ट केली असेल त्या आर्कच्या मेजरच्या हाफ त्या अँगलचा मेजर असतो. अँगल इन्स्क्राइब्ड इन द सेम आर्क आर कॉन्ग्रुएंट. जर एकाच आर्कने दोन किंवा दोनापेक्षा जास्त अँगल्स तयार केलेले असतील, राईट, किंवा दोन किंवा दोनापेक्षा जास्त अँगलच्या आत ती इंटरसेप्ट झालेली असेल, तर ते सर्व अँगल्स काय असतात, सेम असतात. अँगल इन्स्क्राइब्ड इन अ सेमी सर्कल इज राईट अँगल. जो अँगल हा सेमी सर्कल आर्क इंटरसेप्ट करतो, राईट, त्याचा मेजर काय असतो, राईट अँगल असतो. If all the vertices of a quadrilateral lie on the same circle, then the quadrilateral is called as cyclic quadrilateral. जर सगळीच्या सगळे वर्टायसेस एखाद्या चौकोनाचे क्वाड्रिलॅटरलचे हे सर्कल वरती असतील तर त्याला काय म्हणतात, सायक्लिक क्वाड्रिलॅटरल म्हणतात. ऑपोजिट अँगल्स ऑफ अ सायक्लिक क्वाड्रिलॅटरल आर सप्लिमेंटरी. जे ऑपोजिट अँगल्स असतात ते काय असतात, सप्लिमेंटरी असतात. अँड एक्सटेरियर अँगल ऑफ अ सायक्लिक क्वाड्रिलॅटरल इज व्हॉट, कॉन्ग्रुएंट टू द अँगल ऑपोजिट टू इट्स ऍडजसेंट इंटेरियर सर्कल. जो बाहेरचा अँगल असतो सायक्लिक क्वाड्रिलॅटरलचा हा कॉन्ग्रुएंट असतो त्या अँगलच्या ऑपोजिट असलेल्या साइडच्या ऍडजसेंट इंटेरियर अँगल्स. If a pair of opposite angles of a quadrilateral is supplementary, then the quadrilateral is cyclic. आता हे याचा कन्व्हर्स झाला. ओके, जर सायक्लिक क्वाड्रिलॅटरल असेल तर ऑपोजिट अँगल्स काय असतात, सप्लिमेंटरी. आणि जर ऑपोजिट अँगल सप्लिमेंटरी असल्या, राईट, तर काय असतो तो क्वाड्रिलॅटरल सायक्लिक असतो. So, if 2 points on a given line subtend equal angles with 2 different points which lie on the same side of the line, then those 4 points are concyclic. The same thing about the kind of like cyclic, right? So, concyclic means all those points are actually on the same circle. Okay. Now, let's look at the next. Yeah. So now, in this figure, this is the formula. Angle AEC. Angle AEC is what? Half of the arc AC plus DB. आता आहे बघा, हा जो अँगल AEC असेल, ओके, it is going to be half of the arc AC plus arc DB, right? Let me maybe show you by highlighting it. हा जो आर्क AE आहे, हा या दोघं आर्कची ऍडिशन करायची, AC आणि DB ची, आणि त्याचा हाफ, राईट. अँड सिमिलरली जर हा अँगल काढायचा असेल CEB, तर काय येईल, आर्क BC प्लस आर्क AD आणि त्याचा हाफ. ओके, रिमेंबर. नेक्स्ट, सो इन दिस, राईट, आता बघा आपण काय घेतला, हा अँगल जेव्हा आर्क इंटरसेप्ट होताना जो अँगलचा व्हर्टेक्स आहे हा 3 प्रकारे असू शकतो. एक तर सर्कलच्या आत असेल म्हणजे हा प्रकार, सर्कलच्या वर असेल म्हणजे डायरेक्ट त्याचा हाफ घ्यायचा, करेक्ट. आणि जर हा सर्कलच्या बाहेर असेल, सर्कलच्या आत असेल, तर आपण काय करतो, त्याच्या ज्या दोघं आर्क असतात, राईट, वन इज आउटसाइड अँड वन इज इनसाइड, त्या दोघांची ऍडिशन करून त्याचा हाफ करतो. जर तो व्हर्टेक्स बाहेर असेल तर ह्या ज्या दोघं आहेत यांच्यात आपण सबस्ट्रॅक्शन घेतो, BD मायनस AC, आणि मग हाफ करतो. किंवा जर ती व्हर्टेक्स एक्झॅक्टली याच्यावरती असेल, कशावरती, सर्कलवर, तो डायरेक्टली त्या इंटरसेप्टेड आर्कचा आपण काय घेतो, हाफ. रिमेंबर. Now let's say practice set 3.4. The very first thing,
In a figure 3.56, in a circle with the center O, the length of chord AB is equal to the radius of the circle. आता बघा AB ही सर्कलच्या रेडियस सारखी आहे, राईट. फाइंड द मेजर्स ऑफ each of the following: AOB, ACB, RKB and RKCB. सी आता OA काय रेडियस आहे, करेक्ट. OB काय रेडियस आहे, AB पण काय येईल, सेम आहे का, त्यांनी दिलं AB काय इक्वल आहे, म्हणजे हा काय झाला, दिस इज गोइंग टू बी अ इक्विलॅटरल ट्रायंगल, करेक्ट. समभुज त्रिकोण म्हणता याला, म्हणजे तिघेचे तिघे अँगल पण काय असतील, सारखे. मग आपल्याला काढायचा AOB, राईट. म्हणजे अँगल AOB काय असेल, 60 डिग्री का, कारण हा ट्रायंगल हा इक्विलॅटरल ट्रायंगल आहे, त्यामुळे याची येईल 60 60 60 60 डिग्री. अँगल ACB, अँगल ACB, आता जर हा AOB 60 असेल, करेक्ट. If this AOB is 60, what will the measure of arc AB? It will be again 60. का, कारण सेंट्रल अँगल आहे. बघा, हा जो AOB आहे हा आला 60, हा 60 आहे, हा सेंट्रल अँगल असल्यामुळे ही आर्क पण काय झाली, 60 डिग्री झाली. जर ही आर्क 60 डिग्री आहे आणि ती आर्क ह्या अँगल मध्ये इंटरसेप्ट होते, मग ह्या आणि हा व्हर्टेक्स कशावर आहे, सर्कलवर आहे, त्यामुळे काय होईल तो हाफ ऑफ द इट. सो हा 60, त्यामुळे याचा हा झाला हाफ. मग हे आन्सर आलं 30, हे आलं 60, राईट. मेजर ऑफ आर्क काय येईल AB, आपण आत्ता सांगितलं, राईट. दॅट विल बी 60 ओनली, करेक्ट. या. अँड मेजर ऑफ आर्क ACB म्हणजेच काय, हा मोठा मोठा जो आर्क आहे ACB, हा किती येईल, हा पूर्ण सर्कल तर 360, 360 मधून हा 60 गेला, म्हणजे हा काय 300, राईट. लेट्स सी नाऊ हाऊ टू राईट इन अ पेपर. इझी. बघा, सो इन अ गिवन फिगर OA and OB आर द रेडियस ऑफ द सर्कल. OA आणि OB रेडियस आहेत, आणि दिलंय त्यांनी की AB पण त्यांचा सारखाच आहे, गिवन, राईट, ऑल थ्री. सो हा इक्विलॅटरल ट्रायंगल झाला. इक्विलॅटरल ट्रायंगल बदले सगळे अँगल्स काय असतात, सेम असतात. सो OAB, OBA आणि AOB काय असेल, सारखे. सो दॅट्स वाय AOB पण काय आला, 60 डिग्री. दॅट्स वन थिंग. नेक्स्ट, बाय इन्स्क्राइब्ड अँगल थेरम, ACB विल बी व्हॉट, हाफ ऑफ द अँगल AOB किंवा हाफ ऑफ द आर्क AB, राईट. 30 डिग्री, ज्याप्रमाणे सांगितलं, राईट. द मेजर ऑफ अँगल ACB इज 30 डिग्री. मेजर ऑफ आर्क AB हा म्हणजेच काय, त्याच्या सेंट्रल अँगलच्या इतकाच. सो सेंट्रल अँगल किती आहे, 60, त्यामुळे मेजर ऑफ आर्क AB काय आला, 60 डिग्री. नाउ मेजर ऑफ आर्क ACB विल बी व्हॉट, 360 डिग्री मायनस 60 डिग्री, कारण पूर्ण सर्कल काय असतं, 360 डिग्री. सो आर्क ACB विल बी व्हॉट, 300. इझी. नेक्स्ट. सो द नेक्स्ट क्वेश्चन इज, इन अ फिगर 3.57, ह्या फिगर मध्ये PQRS काय, सायकलिक आहे. PQRS काय, सायकलिक. सायकलिक म्हणजेच काय, त्याचे ऑपोजिट जे अँगल्स आहेत त्यांची ऍडिशन किती येईल, 180 डिग्री. अँगल S प्लस अँगल Q 180 डिग्री, अँगल P प्लस अँगल R, इट इज अगेन गोइंग टू बी 180 डिग्री. नाउ दे आर सेइंग PQ अँड RQ आर सेम. PQ आणि RQ काय सेम आहेत, ओके. म्हणजे काय, हा समद्विभुज त्रिकोण झाला, आयसोसिलस ट्रायंगल. आणि PSR काय दिलाय, 110. PSR काय दिलाय, 110. जर हा PSR 110 असेल तर PQR किती येईल, 70 डिग्री का, कारण या दोघांची ऍडिशन किती येते, 180. सो हे 110, तर हा किती आला, 70. सो नाव वी नीड टू फाइंड आउट अँगल PQR. PQR आपण आता काढला, राईट, 70 डिग्री. मेजर ऑफ आर्क QR, मेजर ऑफ आर्क QR. सी, जर हा 70 असेल, करेक्ट, आणि हा बेसिकली आयसोसिलस आहे, राईट, समद्विभुज, म्हणजे दोघेच्या दोघे अँगल काय येतील, सारखे. QPR आणि PRQ काय येतील, सारखे. जो हा 70, टोटल किती येते, 180. 180 मायनस 70, इट विल बी वॉट, बेसिकली 110. म्हणजे हा झाला 55, हा झाला 55, करेक्ट. म्हणजे हा 55 आहे, त्याची इंटरसेप्टेड आर्क आहे. इंटरसेप्टेड आर्क काय असतं, त्याच्या डबल. सो हा काय झाला, 110, राईट. दॅट विल बी मेजर ऑफ आर्क PQR. मेजर ऑफ आर्क अँगल PRQ, अँगल PRQ आत्ता आपण सांगितलं, 55 डिग्री येईल तो. लेट्स सी नाउ. So very first thing, PQRS is a cyclic quadrilateral. So PSR and PQR
will be what 180 degree because opposite angles of a cyclic quadrilateral are supplementary. Now PSR is what 110, PQR आपल्याला काढायचा 180, 180 minus 110 that will be what 70 degree. Easy. Next, they want us to find out the arc QR, right? Now arc PQR काढला आधी. So arc PQR is what? This arc PQR. Now arc PQR will be what? Basically हा जो angle PSR आहे याच्या किती half. So angle PSR will be what half of the PQR. Correct. म्हणजे हा angle च्या double येईल. Angle आहे 110. So this PQR will be what 220 degree. Right, because it is a inscribed one. Next, now angle, not angle but arc QR काढायची आपल्याला, right? Arc QR will be what now? It's same thing. See now this is isosceles triangle. So isosceles triangle वरने P आणि R दोघं काढायचे. P आणि R काय असतील same असतील. So since PQ and RQ are given, right? The angle PRQ and QPR will be same. See PRQ and QPR will be same since it is a isosceles triangle theorem. Now या तिघांची ऍडिशन काय येईल 180 डिग्री PQR plus QRP plus RPQ will give you 180 डिग्री. मग आपण याला x मानूया x राईट. सो x आणि काय PQR राईट. PQR इज व्हॉट ऑलरेडी आपला 70 निघाला इथे. सो 70 plus 2x is equal to 180. 70 इकडे गेला 180 minus 70 is basically 110. 2 is multiplying on this side, it will divide, so x is equal to what 55 degree. So angle PRQ and the angle QPR is what 55 degree, right? Now RPQ 55 आपल्याला काढायचा आहे मेजर ऑफ आर QR. QR ही इंटरसेप्टेड आर्क आहे RPQ ह्या अँगल मध्ये. सो ह्याच्या अँगलच्या ही आर्क काय झाली डबल झाली. सो दॅट्स वाय इट विल बी व्हॉट 55 into 2, that is what 110, right? Next, now what they are asking us to do, right, to find out angle PRQ, right? See इथे आपण ऑलरेडी काढलाय PRQ, आपल्याला परत काढण्याची गरज नाही. सो हा जो पार्ट आहे एवढा छोटासा पार्ट परत रिपीट करायचा इथे. करेक्ट. इट्स नॉट मे बी. सो सेम थिंग 70 55 180 कारण तिघांची ऍडिशन काय येईल 180. बट यू रिअली डोंट नीड टू फाइंड आउट दिस कारण त्यांनी म्हटलंय दिस इज आयसोसेलेस ट्रायंगल, सो दिस इज इक्वल टू दिस. ईदर ऑफ दिस थिंग्स यू कॅन डू. इझी. नेक्स्ट. नाउ दे आर सेइंग quadrilateral MRPN is cyclic. MRPN काय आहे cyclic आहे. Angle R is 5x minus 13 degree. Angle N is 4x plus 4 degree. Find the measures of angle R and angle N. Angle R आणि angle N च्या मेजर काढायचं आपल्याला. सिम हा सायकलिक आहे. सायकलिक म्हणजे काय त्याच्या ऑपोजिट जे अँगल्स आहेत त्यांची ऍडिशन काय आहे 180 डिग्री. आपल्याला इथे डायग्राम काढण्याची सुद्धा गरज नाही. R plus N काय घ्या 180. 5x plus 13 plus 4x plus 4 is equal to 180. 5x and 4x 9x minus 13 plus 4 minus 9, 9x minus 9 is equal to 180. 9 common काढला, x minus 1 is equal to 180. X minus 1 is equal to what? Basically 180 upon 9, that is 20. So x is equal to 21 degree. Let's see. अशा प्रकारे MRPN असेल. त्याच्यात R आणि N हे समोरासमोर असल्यामुळे या दोघांची ऍडिशन काय येईल 180 डिग्री. सी 180 डिग्री. करेक्ट. सो एक्स ची व्हॅल्यू काय आली 21 डिग्री. ही एक्स ची व्हॅल्यू आली. आपल्याला काढायचं आहे आर आणि एन, पण आर काय 5x इंटू मायनस 13. मग इथे फक्त एक्स ची व्हॅल्यू 21 टाकायची. 5 इंटू 21 मायनस 13, राईट. 21 इंटू 5 जर 105 मायनस 13 92 डिग्री. तसंच एन ला पण एक्स ची व्हॅल्यू टाकायची 4x प्लस 4. एक्स ची व्हॅल्यू 21 डिग्री. सो 21 इंटू 4 प्लस 4 दॅट इज 84 प्लस 4 that will be 88 degree. So thus the measure of angle R and N are what 92 degree and 88 degree. Easy. The next one. In the figure 3.58, segment RS is the diameter of the circle. RS का diameter है with the center O. Point T lies in the exterior of the circle. Point T कुठे बाहेर आहे exterior मध्ये. Prove that RTS is an acute angle. RTS काय acute. Acute म्हणजेच काय 90 degree पेक्षा लहान. Acute angle means less than smaller than 90 degree. Now let's see. असं दिलं आपल्याला. मग आपण काय करू, आपल्याला आरटीएस काढायला लावलं त्याने. आरटीएस अॅक्यूट दाखवावं लागलं. मग आपण आरटी आणि एस जॉईन करून घेऊ, राईट. नंतर आपण एक सर्कल वरचा पॉइंट आहे तो पण जॉईन करूया एस सी. आता बघा हा सेमी सर्कलचा याच्यात आहे त्यामुळे हा आरपीएस काय आला
90 डिग्री. ओके, जर RPS 90 डिग्री आला, करेक्ट, जर हा 90 असेल, लेट मी जस्ट हायलाइट इट, राईट, सो दॅट, या, जर RPS 90 असेल तर सी दिस इज 90, म्हणजे याचा अर्थ काय झाला, हे रेषीय कोण आहेत, राईट, त्यामुळे हा पण काय झाला, हा पण 90 झाला. जर हा 90 झाला तर ह्या दोघांची ऍडिशन काय येते, 90 येते, करेक्ट. सो आणि अँगलच्या तिघेचे तिघ जे ट्रायंगलचे तिघे जे अँगल्स आहेत त्यांची ऍडिशन काय येते, 180 डिग्री. मग जर एक जर 90 झाला तर ह्या दोघांची ऍडिशन 90 डिग्री, म्हणजे ऑब्विस आहे, जर कुठल्याही दोन गोष्टींची ऍडिशन 90 डिग्री असेल तर ते दोघंच्या दोघं नंबर्स काय असतील, 90 पेक्षा कमी असतील. याचा अर्थ हा काय झाला, 90 पेक्षा लहान आहे, म्हणजे हा ऍक्यूट अँगल आहे. इझी. लेट्स सी नाउ हाऊ टू राईट. Yeah. So it is given that the segment RS is the diameter of the circle with the center O. So RPS is 90 degree. Angle in the semicircle, right? RPS, right? Now in a triangle PTS, RPS, right, is an exterior angle. हा जो PTS आहे, PTS, याच्या आतला अँगल आहे का RPS? नाही, PTS ट्रायंगलच्या बाहेर आहे. And angle PTS is what? Basically remote interior angle of this triangle, right? याचा अर्थ RPS हा PTS पेक्षा काय मोठा आहे, करेक्ट, कारण हा 90 डिग्री आला. सो 90 डिग्री इज ग्रेटर दॅन PTS, म्हणजेच काय झाला, ऍक्यूट अँगल झाला. इझी. नेक्स्ट, प्रूव्ह दॅट एनी रेक्टँगल इज अ सायकलिक क्वाड्रिलॅटरल. याच्यात प्रूव्ह करण्यासारखं काही नाहीच, कारण रेक्टँगल मध्ये काय असतात, ऑपोजिट जे अँगल्स असतात त्यांची ऍडिशन काय येते, 90 प्लस 90 180 डिग्री. सो दे आर सायकलिक फॉर शुअर, राईट. सी असा जो रेक्टँगल असेल, राईट, ए प्लस सी 90 प्लस 90 180 डिग्री, बी प्लस जी 90 प्लस 90 180 डिग्री, आणि कन्व्हर्स ऑफ द सायकलिक क्वाड्रिलॅटरल थेरम काय सांगतो, जर असा क्वाड्रिलॅटरल असेल ज्याच्यातले ऑपोजिटच्या अँगल्स आहेत त्यांची ऍडिशन जर 180 डिग्री असेल, जर ते सप्लिमेंटरी असतील तर तो काय असतो, सायकलिक असतो. सी तेच फक्त त्यांनी एका वर्ड मध्ये इथे लिहिलंय, ABCD is a rectangle. To prove ABCD is a cyclic quadrilateral, ABCD is given as a rectangle, right? So all of the angles will be 90 degree. So A plus C is 90, B plus D is 90, right? So we know that if the pair of opposite angles of quadrilateral is supplementary, then the quadrilateral is what? Cyclic. That's for ABCD is a cyclic quadrilateral. That is converse of cyclic quadrilateral theorem. So any rectangle is basically a cyclic quadrilateral. Easy. हे खूप easy होतं. Next. Now in this figure, altitudes YZ and XT are given. XT altitude म्हणजे समोरच्या साइड वरती काय तो परपेंडिक्युलर आहे. XT, right, this is XT and YZ. So YZ is perpendicular on WX and XT is perpendicular on YZ. They intersect at point P. Now we need to prove that the quadrilateral WZPT is a cyclic. WZPT is a cyclic. बघा आता easy actually. Let me maybe highlight it so that you know what exactly we need to show, right? Where it is. So हा जो क्वाड्रिलॅटर आहे WZPT, राईट, किंवा ZPTW, हा आपल्याला सायकलिक दाखवायचा. सायकलिक म्हणजे काय, ऑपोजिट अँगल्स काय असले पाहिजे, ऑपोजिट अँगलची ऍडिशन 180 डिग्री. आता हा 90 आहे, मग त्याचा इकडचा काय येईल 90 डिग्री, राईट, WZY पण काय 90 डिग्री. तसंच हा जर 90 आहे तर WTX काय 90 डिग्री. मग Z आणि T हे ऑपोजिट असल्यामुळे 90 प्लस 90 किती आले, 180. मग ह्या दोघांची ऍडिशन 180, जर टोटल क्वाड्रिलॅटरलची ऍडिशन किती आहे, 360 डिग्री. म्हणजे हा पण काय आला, दिस प्लस दिस विल बी व्हॉट, 180 डिग्री, करेक्ट. म्हणजे हा झाला सायकलिक. इझी. सी नाउ हाऊ टू राईट इट. इट इज गिवन दॅट YZ is perpendicular to WX and XT is perpendicular to WY. So WZY is 90 degree and WTZ will be also 90 degree. Now adding these two, Z plus T, it will give you 180 degree. So WZP and WTP is what, 180 degree. Similarly, क्वाड्रिलॅटर असल्यामुळे ZWT आणि ZPT हे दोघांचे ऍडिशन पण काही 180 डिग्री, करेक्ट. सो बाय द कन्व्हर्स ऑफ द सायकलिक क्वाड्रिलॅटरल थेरम, quadrilateral WZPT is a cyclic because if a pair of opposite angles of a quadrilateral
R supplementary is missing here, then the quadrilateral is cyclic. Okay. Now what is next? They are saying point X, Z, T, A, Y are concyclic. X, Z, T आणि Y हे एका सर्कलवर येतात असं दाखवा. Okay. So the same thing, it is given that YZ is perpendicular to WX and XT is perpendicular to WY. XZY will be what? 90 degree and XTY will be what? 90 degree. Right. So XZY and XTY are equal. So the 2 points X and Y are on the XY, on the line XY, subtends equal angles at 2 distinct points. See, when the 2 points X and Y on the line XY subtend two angles, equal angles, right, at 2 points Z and T. XY आहे, right? XZY and XTY हे दोघेच्या दोघे angles ने ते subtend झाले, right? It is basically subtending these two angles lie on the same side of the line XY, right? That's why these points are basically what? A concyclic. XY, XZ, T and Y. Next, now in this figure, arc NS is given as a 125 degree. हा दिलाय 125 degree आणि EF दिलाय 37 degree. आपल्याला त्यांनी काढायला लावलाय NMS. सोपं आहे बघा. सगळ्यात आधी तुम्ही हे बघायचं की जो अँगल आहे तो अँगलचा जो व्हर्टेक्स आहे हा सर्कलच्या आत आहे, सर्कलवर आहे की सर्कलच्या बाहेर आहे. सर्कलच्या आत असेल तर त्याच्या आजूबाजूच्या दोन जे आर्क्स आहेत त्यांच्या दोघांची ऍडिशन करून त्याचा हाफ घ्यायचा. सर्कल वरती असेल तर डायरेक्टली त्या अँगलचा डबल घ्यायचा, राईट, किंवा त्या आर्कचा हाफ घ्यायचा. जर तो अँगल बाहेर असेल तर मोठी आर्क वजा छोटी आर्क आणि त्याचा हाफ विल बी द आन्सर. So here it will be what? 125 minus 37. 125 minus 37 and that's a half will be what? NMS. Let's see now. So we know that if two lines containing chords of a circle intersect each other outside of the circle, then the measure of the angle between them is basically half of the difference in measures of the arcs intercepted by the angle. So angle NMS will be what? Half of the arc NS minus half of the measure of the arc EF. 1 half 120 minus 37, that is 88 degree, half that is 44, right? Now next, figure 3.61, chord AC, ही जी chord AC आहे आणि chord D हे दोघं जीवा एकमेकांना intersect करतात at point B. They are saying the angle ABE is 108, ABE is 108 degree and arc AE is 95 degree. हा 95 degree आहे आणि हा 108 आहे. Then find the arc, measure of arc DC. See, it's easy. Now, so the theorem is what? Measure of angle ABE will be equal to half of the measure of arc AE plus measure of arc DC. Correct? See. So we know that if two chords of a circle intersect each other in the interior of the circle, then the measure of the angle between them is half of the sum of the measures of the arcs intercepted by the angle and its opposite angle. हा अँगल ने इंटरसेप्ट केलेली AE आणि याचा ऑपोजिट अँगल हा त्याने इंटरसेप्ट केलेली DC. So 1 half of measure of arc AE plus measure of arc DC. So this 2 will go on that side. So measure of arc AE plus measure of arc DC is equal to twice of angle ABE. ABE दिलाय 108, so 2 into 108. Measure of arc DC आपल्याला find out करायचा आहे. Measure of arc AE दिलाय 95 degree. So measure of arc DC is equal to what? 216 degree minus 95 degree is equal to what? 121 degree. So measure of arc DC is what? 121 degree. Right? So yeah. So that's all actually I had it from this video. विद्यार्थ्यांना जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच दुसऱ्या विद्यार्थ्यांसोबत सुद्धा शेअर करा जेणेकरून त्यांनाही या गोष्टीचा फायदा होईल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सर्कल 3.5 अँड सर्व 3 मार्काचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स ऑफ मॅथ्स 1 हे टाकणार आहे. ओके, सो सबस्क्राईब टू द चॅनल टू गेट द updates about the new videos. Please do like, subscribe and share. I wish you happy learning with the Gravity Tech.